उन्हाळा स्पेशल आजची रेसिपी आहे पापड. तर पालकचे पापड मी आज बनवणार आहे. तर ते म्हणजे पळी पापड. तर याआधीही मी पालक पापडची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर पालकचे पळी पापड बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला पालक. तर इथे मी एक पालकची जुडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून अशी घेतलेली आहे आणि त्याचे देठे काढून घेतलेले आहेत. तर ही पालक आपल्याला देठे काढूनच घ्यायची आहे, देठांचा वापर करायचा नाही. तर आता आपण ह्या पालकाला पाण्यामध्ये भिजू घालणार आहोत थोडा वेळ. तर मी इथे गरम पाणी घेतलेलं आहे. गरम पाण्यामध्ये आपल्याला ही पालक भिजवायची आहे. तर 4 ते 5 मिनिटे फक्त गरम पाण्यात ठेवायचं आहे पालक. तर जो कच्चा पण असतो वास त्याचा तो पालकचा जाईल आणि कलर पण तसाच राहील हिरवागार, म्हणजे पापड आपले छान हिरवे बनतील. तर अशा प्रकारे आपण गरम पाण्यात पालकला भिजवणार आहोत. तर 4 ते 5 मिनिटे. तर 4-5 मिनिटानंतर बघूया आपण. तर पालक छान भिजलेला आहे गरम पाण्यामध्ये. तर आता गरम पाण्यामधून आपण पालक हा काढूया आणि थंड पाण्यामध्ये घालूया. तर गरम पाण्यामधून थंड पाण्यामध्ये पालक हा घालायचा आहे. तर इथे आपण थंड पाणी घेतलेलं आहे. तर थंड म्हणजे ते नॉर्मल पाणी चालते. आपण आता या पाण्यामध्ये हा गरम पाण्यामधून पालक काढून घेऊया आणि घालूया. तर जसा हा कलर आहे तसाच हा पालकचा कलर राहिलेला आहे, बघू शकता. तर 2 ते 3 मिनिटे आता आपण या थंड पाण्यामध्ये हा पालक घालून ठेवूया. नंतर आपण याच्यामधून काढणार आहोत आणि पेस्ट बनवणार आहोत. तर आता 2 ते 3 मिनिटे झालेले आहेत. आता पाण्यामधून हा पालक काढून घेऊया. पूर्ण पाणी काढून घेऊया. तर थंड झालेला आहे पालक. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला हा पालक बारीक करायचा आहे, म्हणजे प्युरी बनवायची आहे त्याची. तर थोडासा कट करून घेऊया, म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये तो बसेल. तर आता पालक घालून झालेला आहे. आता हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तर इथे मी भरपूर अशा हिरव्या मिरच्या घेत आहे. तर मला तिखट असे पालकचे पापड बनवायचे आहेत. तर थोडंसं अद्रक आणि पाणी घालून आता ही पेस्ट बनवलेली आहे. तर आता एका बाउलमध्ये आपण ही पेस्ट पूर्ण काढून घेऊया. तर हिरवागार कलर असा राहिलेला आहे आपल्या पालक प्युरीचा, बघू शकता. तर याच्यामध्ये तर 2 वाटी मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते घालूया. आणि त्याच डब्यातने मी आता पाणी घालत आहे 2 डबे. तर जेवढं आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे तेवढंच आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. तर इथे पाणी भरपूर वापरायचं आहे आपल्याला, कारण की पळी पापड बनवायचे आहे म्हटल्यानंतर. तर नंतर मी तिथे 5 डबे घालणार आहे पाणी, पाणी उकळताना. आणि आता इथे आपण 2 डबे वापरणार आहोत. तर असे मिळून 7 डबे आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर 2 डबे तांदळाच्या पिठासाठी आपल्याला 7 डबे पाणी घ्यायचं आहे. तर इथे तर 2 डबे पाणी वापरलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे पूर्ण मिक्स करून बॅटर बनवायचं आहे. तर याच डब्याचं मी प्रमाण घेतलेलं आहे तांदळाच्या पिठाचं आणि पाण्याचं. तर आता हे झाकून ठेवूया एक 10 मिनिटे, म्हणजे छान पीठ सेट होईल आणि भिजेल पण पालक प्युरीमध्ये तांदळाचं पीठ. तर 10 मिनिटानंतर बघूया, पीठ छान फुललेलं आहे. कलर जसा आहे तसा राहिलेला आहे. आता आपण एक पातेलं ठेवूया. आता त्याच डब्याने मोजून आपण पाणी घेऊया. तर 2 डबे, नंतर हा तिसरा डबा, नंतर हा चौथा डबा आणि एक लास्टचा 5वा डबा. तर असे मी 5 डबे मोजून पाणी घेतलेलं आहे. आणि पहिल्यांदा आपण 2 डबे पालक प्युरी भिजवलेली आहे तांदळाच्या पिठामध्ये. तर आता इथे चवीनुसार मीठ घालूया अर्धा चमचे आणि अर्धा चमचे पापड खार. तर पापड खार जास्त घालायचं नाही, अर्धा चमचाच घालायचा आहे. तर मीठ पण बघूनच घालायचं आहे, कारण की पापड खारमध्ये पण मीठ असते. तर तीळ घालूया 2 चमचे. तर मी जिरे शेवटी घालणार आहे, जेव्हा आपलं हे बॅटर पूर्ण शिजेल. आधी जिरे घालू नका, नाहीतर काळपटपणा पापडाला येतो. तर ही छोटीशी टीप लक्षात घ्या. तर आता या पाण्याला आपण उकळे आणणार आहोत आणि उकळे आल्यानंतर आपण ते बॅटर आता या पाण्यामध्ये घालणार आहोत. तर जिरे आपल्याला लास्टलाच घालायचे आहे, ठेवून देऊया. तर आता पाणी गरम झालेलं आहे. तर आता मी एका हाताने मिक्स करत आहे आणि एका हाताने हे बॅटर घालत आहे. तर मिक्स करत करतच आपल्याला हे बॅटर घालायचं आहे. तर सर्व बॅटर इथे पूर्ण घातलेलं आहे. आता हे मिक्स करत राहायचं आहे कंटिन्यू. गॅसची फ्लेम
स्लोच ठेवायची आहे पहिल्यांदा. तर गाठी बनू द्यायच्या नाहीत. तर पीठ शिजवायचं आहे मंद गॅसवरतीच. तर नंतर आपण मीडियम गॅस करून घेऊया. तर पूर्ण पीठ मिक्स झालेलं आहे. तर बघू शकता पीठ शिजायला सुरुवात झालेली आहे. तर घट्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तर थिकनेस हा येणारच. तर जसा कलर आहे तसाच राहिलेला आहे बघू शकता. तर थोडासाच कलर चेंज होणार आहे पीठ पूर्ण शिजल्यानंतर. तर गाठी जर बनल्या तर पटकन ह्या फोडून घ्यायच्या आहेत. नाहीतर पूर्ण गाठी बनल्यानंतर पापड आपले सर्व तुटतील आणि गाठीमुळे आपल्याला पापड घालता येणार नाही. म्हणून काळजी घ्यायची आहे पीठ शिजवताना. तर पीठ आता शिजत आलेलं आहे बऱ्यापैकी. इथे तुम्ही पातेलं मोठंही वापरू शकता. तर मी इथे छोट्या पातेल्यामध्ये ॲडजस्ट केलेलं आहे. तर पीठ आपलं शिजत आलेलं आहे. अजून एक 5 ते 7 मिनिटे आता पीठ शिजवून घेऊया. तर 15 ते 20 मिनिटे पीठ मला शिजायला वेळ लागलेला आहे. तर आता शेवटी आपण जिरे घालूया. तर पीठ शिजत आल्यानंतरच जिरे घालायचे आहेत. तर पीठ शिजलेलं आहे. तर बघू शकता पूर्ण घट्ट झालेलं आहे. जास्त पण घट्ट होऊ देऊ नका, नाहीतर पापड घालता येणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला पीठ पाहिजे. तर आता आपण याचे पापड घालूया. तर उन्हामध्ये आता हे पापड घालत आहे प्लॅस्टिकच्या कागदावरती. तर आता इथे अशा प्रकारे सर्व पापड आपण घालून घेऊया. तर हे पळी पापड घरात घालायचे नाहीत. तर हे पळी पापड आपल्याला उन्हातच घालायचे आहेत आणि 2 ते 3 दिवस किंवा 2 दिवस घातले तरी चालतील आणि चांगले छान कडकडीत असे हे सुकवून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे इथे सर्व पापड आपले बनवून तयार आहेत घालून. तर 2 दिवस मी उन्हामध्ये कडक वाळवून घेते. तर 2 दिवसानंतर बघू शकता पापड मस्त असे कडक वाळून झालेले आहेत. छान सुकलेले आहेत. बघू शकता वाळून किती छोटे बनलेले आहेत. तर अशा प्रकारे हे पापड बनवायचे आहेत पळी पापड. खूप सोपी पद्धत आहे, अवघड नाही. फक्त पीठ शिजवताना लक्षात घ्यायचं आहे की पीठ शिजवायचं आहे छान आणि त्याच्या गाठी बनवू द्यायच्या नाहीत. खूप काही अवघड नाही. झटपट ही रेसिपी बनते. तर कलर जसा आहे तसा राहिलेला आहे पापडांचा बघू शकता. तुम्हाला जर तीळ आणि जिरे घालायचे नसतील, नुसतं मीठ घालूनही तुम्ही मिरची घालूनही बनवू शकता. तर अशा प्रकारे इथे सर्व पापड 100 ते 150 पापड बनलेले आहेत 2 वाटी पिठामध्ये तांदळाच्या. तर खूप छान मस्त बनलेले आहेत. वाळवणातील हा पालकचा पापड मी दुसरा प्रकार बनवून दाखवलेला आहे. तर याआधी मी पापडाची रेसिपी पीठ उकडून आणि लाटून घरात सुकवून ती रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर ते पण पापड खूप छान बनलेले आहेत आणि हे पण पापड खूप छान झालेले आहेत. तर अशा प्रकारे पालकचे पळी पापड मी बनवलेले आहेत. तर झटपट बनणारी ही रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तर तुम्हाला एक पापड मी तळून दाखवते, तो कसा फुलतो तो. तर इथे तेल गरम झालेलं आहे. तर तेलामध्ये आता पापड घालूया. बघू शकता किती छान फुलत आहे. मस्त असा फुललेला आहे पापड. तर अशा प्रकारे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर पळी पापड पण सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत आणि घरी पण उकडून सावलीला बसून पण तेही पापड छान झालेले आहेत. तर त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तीही तुम्ही नक्की ट्राय करा. जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.